नमस्कार. सेवानिवृत्तीच्या दिवशीच पेन्शन आदेश हो काय म्हणता नक्कीच. मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय डॉक्टर पंकज आशे यांचा स्तुत्य अभिनव उपक्रम. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांचा हा भन्नाट फंडाणी हा खूप छान उपक्रम की जो खरोखर स्तुत्य असा असून सेवानिवृत्तीच्या दिवशीच पेन्शन देण्याचे आदेश. मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर पेन्शनसाठी किती वणवण भटकावं लागतं हे सर्वांना माहीत आहे. पण माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या या खूप स्तुत्य अशा उपक्रमाचे आपण इथे माहिती बघणार आहोत. जळगाव लाईव्ह न्यूज यांच्या सौजन्याने आपण ही बातमी घेत आहोत. 31 मे 2022 जिल्हा परिषदेचा कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर त्या कर्मचाऱ्याला पेन्शनसाठी वणवण भटकावे लागू नये म्हणून सेवानिवृत्तीच्या दिवशीच संबंधित कर्मचाऱ्याला पेन्शन आदेश म्हणजेच PPO देण्याची अभिनव संकल्पना माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर पंकज आशिया साहेब यांनी सुरू केलेली आहे. याचाच एक भाग म्हणून मंगळवार दिनांक 31 मे रोजी जिल्हा परिषदेच्या सेवेतून सेवानिवृत्त होणाऱ्या 8 कर्मचाऱ्यांना मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री डॉक्टर पंकज आशिया यांच्या हस्ते पेन्शन आदेश देऊन सन्मानित करण्यात आले आहे. खरोखर हे रिटायर झालेले सर्व कर्मचारी खरोखर खूप भाग्यवान आहेत की त्यांना रिटायरमेंटच्या दिवशीच त्यांचा तो पेन्शन PPO आदेश त्यांना मिळतोय. हे माननीय पंकज आशिया साहेब जळगाव जिल्हा परिषद आलेल्यापासून त्यांनी हा उपक्रम सुरू केलेला आहे आणि तो उपक्रम अजून त्यांचा सुरूच आहे. जिल्हा परिषदेत अनेक वर्ष सेवा बजावल्यानंतर सेवानिवृत्तीच्या दिवशी संबंधित कर्मचाऱ्याला गोड बातमी देऊन सुखद धक्का देण्याची संकल्पना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री डॉक्टर पंकज आशिया यांनी सुरू केली आहे. मंगळवार दिनांक 31 मे रोजी जिल्हा परिषदेच्या सेवेतून सेवानिवृत्त होणाऱ्या समाज कल्याण विभागातील समाज कल्याण निरीक्षक DC पाटील, महिला व बाल कल्याण विभागातील कनिष्ठ सहाय्यक रवींद्र भागवत पाटील, परिचर अनिल विठ्ठल चाटे, शिक्षण विभागातील ग्रेडेड मुख्याध्यापक छगन कडू पवार, उपशिक्षिका गोकुळ विठ्ठल सोनवणे, उपशिक्षक बाळकृष्ण रामा ठोसर, वरिष्ठ सहाय्यक सुचिता धनंजय भिरूड, आरोग्य अधिकारी आरोग्य विभागातील आरोग्य सहायिका कल्पना लक्ष्मण गायकवाड यांना मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय डॉक्टर पंकज आशिया यांच्या हस्ते PPO पेन्शन आदेश देऊन सन्मानित करण्यात आले. मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात झालेल्या कार्यक्रमाला महिला बाल विकास विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी देवेंद्र राऊत, शिक्षण अधिकारी विकास पाटील, समाज कल्याण अधिकारी राय सिंग, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर BT जमादार, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रमोद पांढरे, प्रशासन अधिकारी डॉक्टर मनोहर बावणे, कनिष्ठ प्रशासक अधिकारी अरुण बागुल, साकीब शेख, महिला बाल विकास विभागाचे सहाय्यक प्रशासन अधिकारी अजय पाटील, कनिष्ठ प्रशासन अधिकारी नंदू पाटील, शिक्षण विभागाच्या सहाय्यक प्रशासन अधिकारी प्रतिभा सुर्वे यांच्यासह इतर उपस्थित होते. निवृत्तीच्या दिवशीच आयुष्यभराची शिदोरी असलेला पेन्शन आदेश हातात मिळाल्याने सेवानिवृत्त कर्मचारी तसेच त्यांच्या कुटुंबाच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. यावेळी सेवानिवृत्त झालेले अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर दिलीप पाटोडे, वैद्यकीय अधिकारी मधुकर तोडसाम यांचाही मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या जीवनातील शेवटचा सेवेतील प्रसंग म्हणजे सेवानिवृत्ती आणि त्या सेवानिवृत्तीच्या दिवशी त्यांना जो आनंद माननीय CO पंकज आशिया साहेब यांच्या वतीने जो मिळालेला आहे की त्यांना सेवानिवृत्तीच्या दिवशीच पेन्शन आदेश त्यांना मिळाला, PP आदेश मिळाला, हे सर्वस्वी श्रेय आपला अभिनव उपक्रम स्तुत्य उपक्रम माननीय CO डॉक्टर पंकज आशिया साहेब हे सर्वस्वी आपलेच आहे. आणि आपल्या ज्ञानज्योती YouTube चॅनलच्या वतीने खूप खूप आभार आणि आपणास मनपूर्वक सॅल्यूट करत आहे. आणि सेवानिवृत्त सर्व कर्मचाऱ्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा.